या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल पडेमिया। महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत यशस्विनी CMRC कार्यालय अंतर्गत जागतिक महिला दिनानिमित्त कुक्कुट पक्षी वाटप कार्यक्रम शिंगाडगाव येथे पार पडला। हा कार्यक्रम जिल्हा समन्वय अधिकारी सोमनाथ लामगुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलाय। दरम्यान यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून पशु संवर्धन अधिकारी डॉक्टर रणजित जाधवर यांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन झालं। तर यावेळी उपसरपंच बिभीषण पाटील, कृषी सहायक जयश्री ताकमोडे आदींनी मार्गदर्शन केलं। त्याचबरोबर सुनीता हब्बू, कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व्यवस्थापक राहुल शिंदे यांनी केलं। तर शेवटी या कार्यक्रमास हुसेन नदाफ, संतोष मोरे पाटील, शोभा माने, ललिता कांबळे, बहुरम्मा हडपळ, आशा वनकडे, रंजना देशमुख, उज्ज्वला हजारे आणि होडगे गाव व आचे गाव येथील बचत गटातील महिला आदींनी उपस्थिती लावली। आणि त्या बाहेर पडल्या म्हणूनच ही तळमळ आहे। जर ह्या बाहेरच पडल्या नसत्या तर असंच तुमच्या माझ्यासारख्या, माझ्या बायकोसारख्या किंवा माझ्या आईसारख्या असंच घरात राहिल्या असत्या, काही तेवढंच विश्व तयार करून घेतलं असतं। परंतु त्या बाहेर पडल्या आणि बाहेर काय फार आवड नाही आहे। पुरुष करू शकतो तर महिला का करू शकत नाही? त्यांचा एकदम रास्त मुद्दा आहे आणि महिलांशिवाय मी माझ्या जर व्यक्तिगत जीवनामध्ये, आता मी माझ्या वडिलांना पाहिलं, माझ्या आजोबांना पाहिलं, तर मी माझ्या भावांना पाहतोय, मी स्वतः, आपण स्वतःच्या बायकोला विचारल्याशिवाय जमिनीचा एक गुंठा नाही, कोंबडी मटण सुद्धा आणत नाही। बरोबर का? एवढा अधिकार जर त्यांना आहे, एवढा अधिकार जर त्यांना आहे, तर मग आपण का मागवली तर 8 मार्चची का वाट पाहिजे? हा माझा त्याच्या मागं थोडासा खरंच खूप शक्य आहे, फक्त याला थोडंसं बाहेर पडावं लागेल। आणि मॅडम म्हटल्याप्रमाणे तुमचंही बंधन नसतं बाहेर पडण्यामध्ये, तर आपण स्वतःहून असं एक हे घेतलं पाहिजे की आता पडायचं बाहेर आपल्याला। आणि असं बाहेर पडल्यानंतर निश्चित घेतलं होतं, बाहेर काय चाललंय समजतं, कोण कशी माणसं आहे हे समजतं, कोण चांगलं आहे कोण वाईट आहे हे सुद्धा समजतं। काही गोष्टी आजकालसुद्धा विकत घ्यावं लागते, आपण काही ठिकाणी तुम्ही आता एक्सपोजर न मिळाल्या कारणाने काही ठिकाणी फसताल, तुम्ही काय फरक पडला जरी फसले, आपल्या आता घराला चोरी लावायचं असतं, हे चोरी झाल्याशिवाय कळणारच। असं थोडासा ढकलून थोडंसं तुमचं नुकसान झाल्याशिवाय किंवा असं नंतर घेतल्याशिवाय काही गोष्टी तुम्हाला कळणार नाही। त्या पद्धतीने तुम्ही बाहेर पडलं पाहिजे, एक्सपोजर तुम्हाला मिळालं पाहिजे, नुकसान होऊया एखाद्या उद्योग क्षेत्रामध्ये तुम्ही निश्चित पडलं पाहिजे। आता तुम्ही ठीक आहे, पशुसंवर्धनचा आमचा एक छोटा व्यवसाय सांगताय, परंतु मॅडमप्रमाणे किंवा आता राहुल तुमचे बरेच कार्यक्रम घेता तुम्ही वेगवेगळे प्रोडक्ट बनवायचे सध्याचे वगैरे, त्यामध्ये तुम्ही उडी मारा। आज मी काळा मसाला आहे, मी आता आता सध्या माझं रेसिडेन्शियल लातूरमध्ये आहे, तर लातूरमध्ये लोकमंगलचा, मी इथं सोलापुरात कधी लोकमंगलचा काळा मसाला घेतला नाही, ते सुद्धा बचत गटातूनच घेतात लोकमंगलचा, परंतु लातूर बीड जिल्हा लोकमंगलच्या काळा मसाल्याला हे फुटवलाय तिथं निवडी विमान, म्हणजे हे मला तिथे गेल्यावर कळेल की आपण जर त्या ते जर आपण बनवला, आपल्या बचत गटाने बनवला, तर खूप आपण फक्त त्यात उतरत नाही, एवढे मसाले आहेत आपला कोण घेणार आहे ते, रोज ते RM HMCवाला तो मसाला घेतोय तिरुवर तुम्हा म्हणजे काय MDH मसाले वगैरे, आणि आपलं कोण घेणार आहे हे आपण थोडंसं मनात न्यूनगंड तयार करतो आणि आपण ह्या व्यवसायामध्ये उतरत नाही। तर मला सर्वांना विनंती आहे की आपण मटन, चिकन आणि बीफसाठी प्रसिद्ध असलेलं सोलापूर शहरातील विजापूर वेस येथील प्रसिद्ध हॉटेल हॉटेल बडेमिया, पाया ताहरी मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी, मटन शीख, चिकन 65 आदी मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल बडेमिया। मटन मध्ये बीफ मटन राईस, बीफ चीज अंगुरी, बडेमिया स्पेशल मटन, मटन अंगारा, मटन कढी, खिमा मसाला, चिकन मध्ये चिकन राईस, चिकन मालवणी, स्पेशल बडेमिया चिकन, चिकन चीज अंगुरी, चिकन टिक्का, चिकन हैदराबादी, बटर चिकन, कढाई चिकन मसाला असे भरपूर आयटम्स उपलब्ध। मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी, बीफ चे स्पेशल डिश सुद्धा जेवणासाठी उपलब्ध। खास हॉटेल मध्ये जेवणाची सोय आणि पार्सलची सोय ही उपलब्ध। स्वस्त आणि मस्त जेवण मिळण्याचं विजापूर बेस येथील एकमेव ठिकाण हॉटेल बडेमिया। आमचा पत्ता हॉटेल बडेमिया, विजापूर वेस, सोलापूर।